next application of electromagnetic waves, that is X-ray radiography or X-ray photograph. We know the X-ray photograph. Now X-ray photograph is taken to detect the defects in the human body. ह्युमन बॉडीमध्ये काही डिफेक्ट्स असतील तर यासाठी डॉक्टर आपल्याला सजेशन करतात की एक्सरे काढून घ्या. म्हणजे एक्सरे काढल्यानंतर डॉक्टरला समजतं की कुठं डिफेक्ट क्रिएट झालेला आहे, काय डिफेक्ट क्रिएट झालेला आहे आणि किती डिफेक्ट क्रिएट झालेला आहे हे समजतं. The basic principle behind the radiography is the X-rays are incident on the human body, then X-rays are passing through the human body, and then these X-rays are coming out through the human body, and they are then incident on the photographic plate, and on the photographic plate there is a one photograph is created on the photographic plate, and this photograph depends upon the densities of the human body. If density is higher, then the X-rays are absorbed, and if densities are lower, then X-rays are passed through the lower density. तर एक्सरे आपल्या शरीरावरती टाकले जातात, शरीरात ते प्रवेश करतात, प्रवेश केल्यानंतर शरीरातनं पुन्हा ते बाहेर पडतात. बाहेर पडलेले जे एक्सरेज असतील ते एक्सरेज फोटोग्राफिक प्लेटवरती टाकले जातात आणि फोटोग्राफिक प्लेटवरती वरती एक विशिष्ट प्रकारचं केमिकल त्यावरती लावलेलं असतं. त्याला फोटोस इफेक्टिव्ह केमिकल असं म्हणतात. म्हणजे त्यावरती लाईट टाकला की त्यावरती काहीतरी इफेक्ट क्रिएट होतो. दॅट इज कॉल्ड अ फोटो इफेक्टिव्ह केमिकल. आणि मग हाय डेन्सिटी शरीरामध्ये जर असेल तर एक्सरेज ॲब्सॉर्ब केले जातात. ॲब्सॉर्ब केले जातात म्हणजे काही प्रमाणात ॲब्सॉर्ब केले जातात आणि काही प्रमाणात पास केले जातात. कमी प्रमाणात पास केले तर तो तशा प्रकारचा इफेक्ट हा फोटोग्राफिक प्लेटवर होत असतो. जास्त प्रमाणात पास झाले तर तशा प्रकारचा इफेक्ट हा फोटोग्राफिक प्लेटवरती क्रिएट होत असतो. समजा आपल्या शरीरामधला हाड एखादं क्रॅक झालेलं असेल आणि त्यावरनं जर एक्सरे टाकले आणि खाली फोटोग्राफिक प्लेटवरती कलेक्ट केले तर काय होईल, हाड जे असेल, बोन जे असेल आपल्या शरीरामध्ये, तर बोन हे हाय डेन्सिटी मटेरियल असेल. हाय डेन्सिटी मटेरियलमधनं एक्सरेज पास होणार नाहीत आणि ज्या ठिकाणी ब्रेक असेल त्या ठिकाणी डेन्सिटी कमी झालेली असेल आणि ब्रेक झालेल्या पार्टमधून जे एक्सरेज असतील ते एक्सरेज जास्त प्रमाणात पास होतील आणि जेवढ्या प्रमाणात ते पास होतील तेवढ्या प्रमाणात ते फोटोग्राफिक प्लेटवरती इफेक्ट क्रिएट करतील आणि डॉक्टरला सहज समजतं की या ठिकाणी ब्रेक आहे हाडाचा असं. तर अशा प्रकारचे काही वेगवेगळे डिसिजेस फाइंड आउट करण्यासाठी एक्सरे रेडिओग्राफीचा वापर करतात. तर बेसिक प्रिन्सिपल असं असतं की नंबर 1, एक्सरेज आर क्रिएटेड बाय युझिंग कुलिज ट्यूब. Then these X-rays are passing through our body. Then the X-rays coming out from the body, they are incident on the photographic plate, and on the photographic plate a picture is created, and by analysis of this picture doctors get the what is the effect on the or defect in the body that is obtained by using the X-ray radiography. This is the way to find out the defects in our body. Okay, this is called, or this concept is called, the X-ray radiography. Now, radiography is the use of X-rays to view a non-uniformly composed material. Non-uniformly composed material म्हणजे एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं की आपल्या शरीरामध्ये जर हाडांचं ब्रेक झालेलं असेल तर नॉन युनिफॉर्मिटी क्रिएट होते आणि अशी नॉन युनिफॉर्मिटी क्रिएट झालेली असेल तर ती फाइंड आउट करण्यासाठी एक्सरेचा वापर केला जातो. दॅट इज द व्हेरिंग डेन्सिटी ऑफ कॉम्पोजिशन सच ॲज ह्युमन बॉडी. A heterogeneous beam of X-rays is produced by an X-ray generator, that is Coolidge tube, and is projected towards the object. The density and composition of each area determines how much of the ray is absorbed. That is important. The X-rays that pass through are captured behind the object by the detector, either photographic film or digital detector. दोन्ही प्रकाराने
केलं जातं. डिजिटल डिटेक्टर असेल, कॉम्प्युटर असेल तर कॉम्प्युटरमध्ये ते चित्र तयार होईल, किंवा कॉम्प्युटर नसेल तर फोटोग्राफिक फिल्मवरती ते चित्र क्रिएट होणार आहे. द डिटेक्टर गिव्स द 2-dimensional representation of all the structure. Okay, this is 2-dimensional. The basic mechanism of radiographic image production includes mechanical production of X-rays by passing high voltage through the cathode ray tube, that is called a Coolidge tube. X-rays then traversing a patient and being partially absorbed. High density असेल तर partially absorb होतील depending upon the density. The X-rays then X-ray photons that transmitted through the patient are intercepted by an image receptor and produce a photographic image on radiographic film or other recording medium. In this way, we get a X-ray photograph. This is the picture. Here X-ray source is there. X-rays are generated. Then these X-rays are passing through the body, human body, and then after passing through the human body, they are collected on the film or recorder photographic plate, and on the photographic plate image is created, and by analysis of this image the doctor get the defect produced in the human body. This is called X-ray radiography. Then this X-ray radiography are used in different applications. The uses of the X-rays. The X-rays help dentists to detect diseases of the teeth. डॉक्टर दाताचे जे डॉक्टर असतील त्या डॉक्टरांना याचा उपयोग होतो. एक्सरेज काढून दातामध्ये कुठं ब्रेक आहे का, क्रॅक आहेत का, किंवा काय डिफेक्ट क्रिएट झालेला आहे ते समजू शकतं. देन डॉक्टर यूज एक्सरेज टू लोकेट द बुलेट्स अँड अदर फॉरेन ऑब्जेक्ट्स विदिन द बॉडी. एखादं फॉरेन ऑब्जेक्ट आपल्या बॉडीमध्ये एंटर झालेलं असेल तर एक्सरेच्या माध्यमातून ते समजतं. देन टू गाईड देम इन सेटिंग ब्रोकन बोन्स. मी आत्ताच एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं होतं की हाडाचं जे क्रॅक झालेलं असेल तर क्रॅक एक्सरे फोटोग्राफमध्ये आपल्याला मिळतं. दे आर ऑल्सो यूज टू डिटेक्ट कॅन्सर, अल्सर्स, किडनी स्टोन्स अँड अदर ॲबनॉर्मॅलिटीज. ओके, this is the most important use of this X-ray photography. Number 3, various type of X-ray scanners have been developed and allowed highly detailed view of particular section of the body. जास्तीत जास्त view. One type known as a CT scan. CT scan आपल्याला पुढे बघायचं आहे. Sends narrow beam of X-rays at various angles through the patients of the body. Then number 4, X-rays can halt the growth of cells and even destroy them altogether. म्हणजे ॲबनॉर्मल ग्रोथ होत असेल सेलची तर तीही कमी करण्यासाठी एक्सरेचा वापर केला जातो. दे आर देअर फॉर यूज टू डिस्ट्रॉय बिनिंग्स अँड मॅलिग्नंट ट्युमर्स. मॅलिग्नंट ट्युमर म्हणजे कॅन्सर ट्युमर. कॅन्सर ट्युमर आपल्या शरीरामध्ये डेव्हलप होत असेल तर कॅन्सर ट्युमर याचा अर्थ असा होतो की ॲबनॉर्मल ग्रोथ ऑफ दी सेल्स. तर ॲबनॉर्मल ग्रोथ सेलची जी आहे ती कमी करण्यासाठी एक्सरेचा वापर हा केला जातो. देन एक्सरेज हॅव ऑल्सो बीन यूज्ड इन द ट्रीटमेंट ऑफ ल्युकेमिया अँड बर्सिसिस. Number 5, X-rays are used to inspect scanned goods and other packaged products. एखादं पॅकेज्ड प्रॉडक्ट असेल त्यामध्ये काही हार्मफुल आहे का हे फाइंड आउट करण्यासाठी एक्सरेचा वापर केला जातो. देन सायंटिस्ट हॅव लर्न मच अबाउट द स्ट्रक्चर ऑफ मॅटर. तर रिसर्चमध्ये एक्सरेचा वापर केला जातो मटेरियलचं स्ट्रक्चर फाइंड आउट करण्यासाठी. BCC स्ट्रक्चर आहे का, FCC स्ट्रक्चर आहे का, इत्यादी प्रकारचं स्ट्रक्चर फाइंड आउट करण्यासाठी एक्सरेचा वापर केला जातो. त्याला XRD असं म्हणतात. एक्सरे युजिंग एक्सरे द स्ट्रक्चर इज फाइंड आउट. अमॉंग अदर थिंग्स दे हॅव लर्न हाऊ ॲटम्स आर अरेंज्ड इन द क्रिस्टल. क्रिस्टलमध्ये ॲटमची अरेंजमेंट कशी असेल ते फाइंड आउट करण्यासाठी, म्हणजे इन जनरल ती प्रॉपर्टीज ऑफ मटेरियल इज फाइंड आउट बाय युजिंग द एक्सरे. Number 7, custom officers and airport security personnel use X-ray in examining luggage and packages to check for weapons or smuggled articles. म्हणजे जर आपल्याला विमानाने प्रवास करायचा असेल
तर एअरपोर्टवरती आपल्याकडे जे काही लगेज असेल, बॅग असेल, तर ती बॅग एक्सरेचा वापर करून त्या बॅगमध्ये काय आहे त्याचं स्कॅनिंग केलं जातं. मग त्यामध्ये काही वेपन्स ठेवलेले आहेत का, काही एक्सप्लोजिव्स ठेवलेले आहेत का, काही स्मगल्ड मटेरियल ठेवलेलं आहे का, हे फाइंड आउट करण्यासाठी एक्सरेचा वापर केला जातो. दिस इज द ॲप्लिकेशन ऑफ electromagnetic wave. The next application of electromagnetic wave, that is called computer tomography, that is CT scan. CT scan म्हणजे कॉम्प्युटर टोमोग्राफी. तर आपल्याला CT स्कॅन माहिती आहे. जर आपल्या शरीरात काही डिफेक्ट असेल, काही मणक्यांचे वगैरे आजार असतील किंवा कॅन्सर वगैरे असेल ह्युमन बॉडीमध्ये, तर हे फाइंड आउट करण्यासाठी डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतात की CT स्कॅन करा. CT स्कॅन म्हणजे कॉम्प्युटर टोमोग्राफी. तर CT स्कॅनमध्ये काय केलं जातं, तर वेगवेगळ्या अँगलने ह्युमन बॉडीमध्ये एक्सरेज पास केले जातात आणि त्या वेगवेगळ्या अँगलमधनं फोटोग्राफ्स केले जातात. त्याला स्लायसेस असं म्हणतात. म्हणजे एकाच पार्टचे बरेच फोटोग्राफ्स क्रिएट करून आणि मग ते फोटोग्राफ्स एकत्र करून कॉम्प्युटरमध्ये ते त्या ठिकाणी काही डिफेक्ट आहे का, तो डिफेक्ट फाइंड आउट करण्यासाठी कॉम्प्युटर टोमोग्राफचा वापर केला जातो. दॅट इज कॉल्ड CT स्कॅन. तर कॉम्प्युटर टोमोग्राफमध्ये काय केलं जातं, तर पेशंट आता फिगरमध्ये बघा, मध्ये पेशंट ठेवलेला आहे आणि जो एक्सरे प्रोडक्शन आहे, तर एक्सरे सोर्स आहे, तो एक्सरे सोर्स शरीराभोवती 360 डिग्रीने फिरतो आणि फिरत असताना तो डिटेक्टरसुद्धा त्याच अँगलने, त्याच डायरेक्शनने आणि त्याच स्पीडने हा फिरत असतो. म्हणजे पेशंटच्या प्रत्येक पार्टवरती एक्सरेज पास केले जातात आणि एक्सरेज पास करून मग फोटोग्राफ्स घेतले जातात किंवा कॉम्प्युटरमध्ये ते इमेजेस पाठवले जातात वेगवेगळ्या स्लायसेस. म्हणजे एका अँगलने एक फोटो, दुसऱ्या अँगलने दुसरा फोटो, तिसऱ्या अँगलने तिसरा फोटो, चौथ्या अँगलने चौथा फोटो. तर असे स्लायसेस ऑफ एकाच पार्टचे वेगवेगळे फोटोग्राफ्स किंवा त्याला स्लायसेस असं म्हणतात. तर असे स्लायसेस मग कॉम्प्युटरला पाठवले जातात आणि कॉम्प्युटर त्याचं योग्य प्रकाराने विश्लेषण करून या ॲनालिसिस करून त्याचा रिझल्ट हा देत असतो. म्हणून याला कॉम्प्युटर टोमोग्राफी असं म्हटलेलं आहे. फोटोग्राफ घेतले जात नाहीत तर याच्यावरती, फिल्मवरती, तर कॉम्प्युटरच्या मध्ये काही सॉफ्टवेअरचा वापर करून जे काही इन्फॉर्मेशन आलेली असेल ती इन्फॉर्मेशन प्रोसेस करून मग त्यामध्ये काय प्रॉब्लेम झालेला असेल तर ते फाइंड आउट केलं जातं. दॅट इज कॉल्ड CT स्कॅन. तर एक्सरे फोटोग्राफपेक्षा CT स्कॅन हे क्लिअर किंवा संपूर्ण शरीराची इन्फॉर्मेशन CT स्कॅनमध्ये मिळत असते. म्हणजे यामध्ये फोटोग्राफमध्ये, एक्सरे फोटोग्राफमध्ये काय मिळतं, फक्त विशिष्ट भागाचाच तेवढा एक फोटोग्राफ मिळतो. पण CT स्कॅनमध्ये संपूर्ण शरीराचं स्कॅनिंग केलं जातं बाय युझिंग द एक्सरे. म्हणजे पेशंटच्या शरीराभोवती 360 डिग्रीने एक्सरे सोर्स जो आहे तो फिरत असतो आणि त्याला अपोजिटली डायरेक्टली तो डिटेक्टर फिरत असतो आणि डिटेक्टर जो काही डिटेक्ट करतो ती इन्फॉर्मेशन कॉम्प्युटरला देतो. कॉम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअरच्या मार्फत त्यावरती प्रोसेस करून जे फायनल आउटपुट हे मिळतं. दॅट इज कॉल्ड कॉम्प्युटर टोमोग्राफी. ओके. द कॉम्प्युटर टोमोग्राफी दॅट इज कॉल्ड CT स्कॅन इज यूज टू डिटेक्ट व्हेरियस डिसीजेस. काही डिसीज असू द्या शरीरामध्ये ऑफ द ह्युमन बॉडी. टोमोग्राफी इज इमेजिंग बाय अ सेक्शन ऑर सेक्शनिंग. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक डायरेक्शनने फोटोग्राफ्स घेतले जातात, त्याला सेक्शन असं म्हणतात आणि ते सेक्शन मग कॉम्प्युटरमध्ये एकत्र केले जातात. अ डिव्हाइस युज्ड इन टोमोग्राफी इज कॉल्ड टोमोग्राफी, व्हाईल द इमेज प्रोड्यूस्ड इज कॉल्ड टोमोग्राम. जी इमेज क्रिएट होते दॅट इज कॉल्ड टोमोग्राम. इट इज मेडिकल इमेजिंग टेक्निक. काय केलं आहे, डिझीज किलर आहे तर. कोणाचा माईक चालू आहे त्यांनी बंद करा. which uses computer processed x-rays to produce tomographic images or slices of specific areas of the body. तर ज्या ठिकाणी कुठं डिफेक्ट असेल तर तो डिफेक्ट अशा प्रकाराने युझिंग कॉम्प्युटर टोमोग्राफने फाइंड आउट केला जातो. Then CT produces volume of data that can be manipulated
मॅनिप्युलेट म्हणजे कॉम्प्युटर किंवा सॉफ्टवेअर मॅनिप्युलेट करतं, ॲनालिसिस करतं थ्रू अ प्रोसेस नोन ॲज विंडोईंग in order to demonstrate various bodily structure based on their ability to block the X-ray beam. म्हणजे डिपेंडिंग अपॉन द डेन्सिटी हायर असेल तर एक्सरेज ब्लॉक केले जातात, डेन्सिटी लो असेल तर एक्सरेज पास केले जातात. ऑल्दो हिस्टॉरिकली द इमेज इज जनरेटेड वेअर इन द ॲक्सियल ऑर ट्रान्सवर्स. ॲक्सियल म्हणजे असे लांब आणि ट्रान्सवर्स म्हणजे परपेंडिक्युलर असं प्लेन, perpendicular to the long axis of the body, that is called transverse. The modern scanners allows this volume of data to be reformed in various planes or even in volumetric, that is 3D representation of the structure. आपण एक्स-रे रेडिओग्राफीमध्ये बघितलं होतं, दॅट इज ओनली अ 2D पिक्चर, आणि इन सी टी स्कॅन दॅट इज अ 3D पिक्चर. तर सी टी स्कॅनमध्ये 3D पिक्चर मिळतं, त्यामुळं जे काही डिसीज असेल तो डिसीज पूर्णपणे समजण्याला मदत होते. Although most common in medicine, CT is also used in other fields such as non-destructive material testing. नॉन डिस्ट्रक्टिव्ह मटेरियल टेस्टिंग, जे मटेरियल डिस्ट्रक्ट करू शकत नाही तर अशा मटेरियलचं टेस्टिंग करण्यासाठी सी टी स्कॅनचा वापर केला जातो, म्हणजे अदर दॅन द मेडिकल यूज. अनादर एक्झाम्पल ऑफ आर्चिओलॉजिकल युजेस सच ॲज इमॅजिंग द कंटेंट्स ऑफ द सार्किओफेगी. तर आर्चिओलॉजिकल म्हणजे काय, पुरातत्व विभाग. एखादी इमारत असेल, खूप जुनी असेल आणि समजा शिवाजी महाराजांच्या वगैरे काही काळात ती बांधलेली असेल, तर त्यामध्ये काही डिफेक्ट्स क्रिएट झालेला आहे का, तर हे फाइंड आउट करण्यासाठी सी टी स्कॅनचा वापर केला जातो. Then other uses of CT scan, that is called a diagnostic use. Okay, the first use is a head. तर हेड आपल्या हेड एक होत असेल किंवा हेडमध्ये कायम दुखत असेल, डोकं कायम दुखत असेल आणि बरंच काही ट्रीटमेंट घेऊनही जर त्यामध्ये काही फरक पडत नसेल तर डॉक्टर आपल्याला डोक्याचा सी टी स्कॅन काढायचं सजेस्ट करत असतात. आणि मग त्यामध्ये काय ॲबनॉर्मॅलिटीज निर्माण झालेली असेल ते फाइंड आउट केले जाते. काही ट्यूमर आहे का, किंवा अदर काही ब्रेकेज आहे का, किंवा काही गाठ तयार झालेली आहे का डोक्यामध्ये, ब्रेनमध्ये, तर हे फाइंड आउट करण्यासाठी सी टी स्कॅनचा वापर केला जातो. ओके, द सी टी इन केस ऑफ हेड, द सी टी स्कॅनिंग ऑफ द हेड इज टिपिकली यूज टू डिटेक्ट इन्फ्रॅक्शन, म्हणजे काही ॲबनॉर्मॅलिटीज असेल, ट्यूमर्स म्हणजे काही गाठ क्रिएट झालेले असेल, कॅल्सिफिकेशन्स, हिमोरेज अँड बोन ट्रामा, म्हणजे काही बोनमध्ये काही डिफेक्ट क्रिएट झालेला आहे का, काही गाठ तयार झालेली आहे का, किंवा कॅन्सरची गाठ तयार झालेली आहे का, तर इत्यादी फाइंड आउट करण्यासाठी सी टी स्कॅनचा वापर केला जातो. ट्यूमर्स कॅन बी डिटेक्टेड बाय स्वेलिंग अँड ॲनाटॉमिकल डिस्टॉर्शन देई कॉज. स्वेलिंग म्हणजे काही सूज वगैरे आलेली असेल का, तर अशा प्रकारचं काही डिस्टॉर्शन ब्रेनमध्ये किंवा हेडमध्ये तयार झालेलं असेल तर ते फाइंड आउट केला जातो. देन ॲम्ब्युलन्सेस इक्विप्ड विथ स्मॉल बोर मल्टी-स्लाइस्ड सी टी स्कॅनर्स रिस्पॉन्ड टू द केसेस इन्व्हॉल्विंग स्ट्रोक और हेड ट्रॉमा. तर अशा प्रकारचे काही सी टी स्कॅन्स आहेत की त्या सी टी स्कॅनने आपल्या ब्रेनमध्ये, ह्युमन ब्रेनमध्ये काही स्ट्रोक क्रिएट झालेला आहे का, काही हेड इंजुरीज क्रिएट झालेली आहे का, हे फाइंड आउट केलं जातं. देन लंग्स, तर लंग्समध्ये काही डिफेक्ट्स क्रिएट झालेला असेल तर सी टी स्कॅनने इझिली फाइंड आउट केला जातो. ओके, तर सी टी स्कॅन इज यूज टू डिटेक्ट बोथ ॲक्यूट म्हणजे खूपच पेन होत असेल तर याला ॲक्यूट असं म्हणतात, अँड क्रोनिक म्हणजे होतंय, कधी कधी चालतंय, धगतंय, करू 2 दिवसांनी डॉक्टरकडे जाऊ, 4 दिवसांनी डॉक्टरकडे जाऊ, बऱ्याच दिवसापासून त्रास होतोय, याला क्रोनिक असं म्हणायचं. आणि ॲक्यूट म्हणजे की नाही, आता इमिजिएट डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे, असे जे काही डिसीजेस असतात तर याला ॲक्यूट डिसीज असं म्हणतात. तर ॲक्यूट आणि क्रोनिक असे दोन्ही डिसीज लंग्समध्ये असतील तर सी टी स्कॅनने ते फाइंड आउट केले जातात. देन लंग पॅरेंकायमा, दॅट इज द इंटर्नल
of the lungs. Then it is particularly relevant here because normal two-dimensional X-ray do not show such a defects. म्हणजे एक्सरे फोटोग्राफने ते डिफेक्ट्स फाइंड आउट केले जात नाही, तर सिटी स्कॅनने केले जातात. द व्हरायटी ऑफ टेक्निक आर यूज डिपेंडिंग अपॉन द सस्पेक्टेड abnormality. For evaluation of chronic intestinal processes, thin sections with high spatial frequency reconstructions are used. म्हणजे वेगवेगळ्या अँगलने हाय फ्रिक्वेन्सीने फोटोग्राफ्स घेतले जातात आणि जो डिफेक्ट आहे तो डिटेक्ट केला जातो. ऑफन स्कॅन्स आर परफॉर्म बोथ इन इन्स्पिरेशन अँड एक्सपिरेशन. दिस special technique is called high resolution CT. Therefore, it produces sampling of the lung and not continuous images. Continuous images म्हणजे एक्सरे मध्ये जी इमेज मिळते दॅट इज कॉल्ड कंटिन्युअस इमेजेस. आणि सॅम्पलिंग म्हणजे वेगवेगळ्या डायरेक्शनने एक्सरेज पास करून इमेजेस घेतले जातात, दॅट इज कॉल्ड सॅम्पलिंग. Then number 3, cardiac. Okay, with the advanced sub-second rotation combined with multi-slice CT. Multi-slice CT ते मी सांगितलेले up to 320 slices. High resolution and high speed can be obtained at the same time, allowing excellent imaging of the coronary arteries. म्हणजे हार्टमध्ये काही डिफेक्ट क्रिएट झालेला आहे का ते फाइंड आउट करण्यासाठी सिटी स्कॅनचा वापर केला जातो. देन ॲबडॉमिनल अँड पेल्विक. ॲबडॉमिनल म्हणजे पोटामध्ये काही कॅन्सर किंवा अल्सर्स काही क्रिएट झालेले आहेत का हे फाइंड आउट करण्यासाठी सिटी स्कॅनचा वापर केला जातो. देन देर आर सम एक्स्ट्रीमिटीज. नाव सिटी इज ऑफन यूज टू इमेज कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर्स. बॉडीमध्ये काही कॉम्प्लिकेटेड फ्रॅक्चर झालेले असतील की ते कशाने समजत नाही तर सिटी स्कॅनने समजले जातात. इस्पेशली वन्स अराउंड जॉईंट्स. जॉईंटमध्ये काही फ्रॅक्चर्स आहेत का. बिकॉज ऑफ इट्स ॲबिलिटी टू रिकन्स्ट्रक्ट द एरिया ऑफ इंटरेस्ट इन मल्टिपल प्लेन्स. फ्रॅक्चर्स, then ligamentous injuries and dislocations can easily be recognized with 0.2 millimeter resolution. म्हणजे high resolution CT scans are used to find out the defects in our joints. Okay, these are the applications of CT scan. Then advantages of computer tomography. तर computer tomography चे काय advantages आहेत. The CT completely eliminates the superposition of images of structures outside the area of the interest. म्हणजे कन्फ्यूज होत नाही. ज्या ठिकाणी सस्पेक्टेड एरिया असेल, ज्या ठिकाणी डिफेक्टिव्ह एरिया असेल त्या ठिकाणचेच इमेजेस क्लिअर मिळतात, बाकीच्या ठिकाणचे इमेजेस नॉर्मल मिळतात. म्हणजे क्लिअर डायग्नोसिस करण्यासाठी सिटी स्कॅन चांगला उपयोग होतो ॲज कम्पेअर टू द एक्सरे फोटोग्राफ. बिकॉज ऑफ इनहेरंट हाय कॉन्ट्रास्ट रिझोल्युशन ऑफ CT, differences between tissues and differ in physical density by less than 1% can be distinguished. म्हणजे हाय रिझॉल्युशन असल्यामुळं तर टिश्यूमध्ये आणि जी फिजिकल प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे यांच्यामध्ये 1%पेक्षाही कमी असं जर डिफरन्स असेल तर तोही सिटी स्कॅनचा वापर करून फाइंड आउट केला जातो. दीज आर द ॲडव्हान्टेजेस ऑफ computer tomography. This is the application, computer tomography. The next application is a solar cell. Now we know the solar cell. In case of solar cell, the solar cell generally are made up of by using semiconductor material and the semiconductor PN junction. P म्हणजे P टाईप आणि N म्हणजे N टाईप. 11वी-12वीमध्ये तुम्हाला झालेलं आहे व्हॉट इज P टाईप अँड व्हॉट इज N टाईप. तर असं PN जंक्शन मटेरियल तयार करून सोलार सेल क्रिएट केला जातो आणि या सोलार सेलवरती लाईट टाकला जातो. सूर्यापासून जो लाईट मिळतो म्हणून सोलार असं म्हटलेलं आहे. तर सूर्यापासून जो प्रकाश मिळतो तो प्रकाश या डिव्हाइसवरती टाकला जातो
आणि डिव्हाइसवरती टाकल्यानंतर आपल्याला इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. आणि दिस इज द इफेक्ट, अँड दॅट इफेक्ट इज कॉल्ड फोटोव्होल्टाईक इफेक्ट. याला काय म्हणायचं? फोटोव्होल्टाईक इफेक्ट असं म्हणायचं. ओके. तर सोलार सेल क्रिएट करण्यासाठी सेमीकंडक्टर मटेरियल वापरतात. आणि सेमीकंडक्टर मटेरियल दोन प्रकारचे मटेरियल आहेत आपल्याला माहिती आहे, पी टाईप मटेरियल आणि एन टाईप मटेरियल. आणि दोन्ही कंबाईन करून पी एन जंक्शन क्रिएट होतं. आणि ज्या ठिकाणी पी एन जंक्शन क्रिएट होतं तर जंक्शनमध्ये आणखी एक छोटं बॅरियर क्रिएट होत असतो. आणि त्या बॅरियरला डिप्लिशन लेअर असं म्हणतात. हे आपण 12वीमध्ये शिकलेलो आहोत. ओके. तर डिप्लेशन लेअर इज इम्पॉर्टंट इन केस ऑफ सोलार सेल. तर डिप्लेशन लेअर ही इम्पॉर्टंट आहे. तर वर्किंगमध्ये आपण बघूया, ते समजेल तुम्हाला. सोलार सेल इज बेसिकली ऑफ पी एन जंक्शन डायोड which converts solar energy into electrical energy through the photovoltaic effect. So what is the photovoltaic effect? The effect due to which light energy is converted into electricity. That is called a photovoltaic effect. Okay, common semiconductor materials used for solar cells are silicon. जनरली सिलिकॉन मटेरियलचं सोलार सेल बनवतात आणि त्याची हायर इफिशियन्सी आहे. पण सिलिकॉन मटेरियल जे आहे ते आपल्याला कॉस्टली जातं, म्हणून सोलार सेलची किंमत आज तरी आपल्याला परवडत नाही. देन नेक्स्ट, गॅलियम आर्सेनाइड सेमीकंडक्टर, इंडियम आर्सेनाइड सेमीकंडक्टर, cadmium arsenide semiconductor. The most common is silicon. For silicon, the band gap is 1.12 electron volt. The maximum theoretical efficiency of solar cell depends on this band gap. तो बँड गॅप महत्त्वाचा असतो. फॉर सिलिकॉन द मॅक्झिमम इफिशियन्सी इज ऑफ द ऑर्डर ऑफ 22%. म्हणजे आतापर्यंत सिलिकॉन सोलार सेलची जी इफिशियन्सी आहे ती 22% पर्यंत डिटेक्ट केलेली आहे. ओके. Then construction of solar cell. Now in construction of solar cell, P type and N type material is sandwiched. म्हणजे पी टाईप आणि एन टाईप एकत्र केलेले, दॅट इज कॉल्ड पी टाईप मटेरियल सेमीकंडक्टर मटेरियल आणि एन टाईप सेमीकंडक्टर मटेरियल, दे आर सँडविच्ड. ओके. तर अप्पर मटेरियल जे आहे दॅट इज कॉल्ड पी टाईप मटेरियल, अँड टू द पी टाईप मटेरियल अ मेटल रिंग इज प्रोव्हाइडेड. मेटल रिंग इज प्रोव्हाइडेड फॉर टेकिंग द कनेक्शन घेण्यासाठी मेटल रिंग प्रोव्हाइड केलेले. त्यावरती ग्लास मटेरियल टाकलेले आणि सनलाईट त्या ग्लास मटेरियलमधनं टाकल्यानंतर तो पी आणि एन टाईप मटेरियलमध्ये एंटर करतो. आणि खालचं जे मटेरियल आहे दॅट इज कॉल्ड एन टाईप मटेरियल. एन टाईप मटेरियलच्या बेसला मेटल कॉन्टॅक्ट प्रोव्हाइड केलेला आहे, म्हणजे त्या ठिकाणी कनेक्शन घेतलं जातं. ओके. आता एन टाईप मटेरियल जे आहे त्या एन टाईप मटेरियलला इलेक्ट्रॉन्स असतात, मेजॉरिटी कॅरियर्स आर इलेक्ट्रॉन्स. आणि पी टाईप मटेरियलमध्ये मेजॉरिटी कॅरियर्स आर होल्स मीन्स पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर्स. होल याचा अर्थ पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर्स आणि इलेक्ट्रॉन याचा अर्थ निगेटिव्ह चार्ज कॅरियर्स असा याचा अर्थ होतो. ओके. दिस इज द कन्स्ट्रक्शन ऑफ सोलार सेल. कन्स्ट्रक्शन काही फार अवघड नाही आहे. पी टाईप आणि एन टाईप मटेरियल सँडविच केलेलं आहे. सँडविच केल्यानंतर पी टाईप मटेरियलवरती एक मेटल रिंग प्रोव्हाइड केलेली आहे. तर मेटल रिंग कशासाठी प्रोव्हाइड केलेली आहे? तर कनेक्शन घेण्यासाठी. आणि एन टाईप मटेरियलला मेटल कॉन्टॅक्ट प्रोव्हाइड केलेला आहे, तो कशासाठी? तर कनेक्शन घ्यायला. ओके. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह कनेक्शन घेऊन मग आपण ते पुढं आपल्याला ज्या ठिकाणी वापरायचं असेल त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. दिस इज द कन्स्ट्रक्शन. ओके. आता मी जे सांगितले ते फक्त लिहिलेले. सोलार सेल कन्सिस्ट ऑफ पी एन जंक्शन डायोड मेड अप ऑफ सिलिकॉन ॲज शोन इन फिगर. द पी एन डायोड इज पॅक्ड इन अ कॅन विथ ग्लास विंडो on top so that light may fall upon P type and N type material. The thickness of P region is kept very small so that electrons generated in this region can diffuse to the junction before recombination takes place. म्हणजे इझिली प्रकाश जो आहे तो जंक्शन पर्यंत पोहोचू शकेल, म्हणजे डिप्लिशन लेअर पर्यंत पोहोचू शकेल. थिकनेस ऑफ एन region is also kept small. Okay. Then holes are generated near surface to diffuse the junction before they recombine. Then heavy doping of P type and N type region is taken. हेवी डोपिंग म्हणजे काय? तर कन्स्ट्रक्शन सोलार सेलचं मी एक्सप्लेन केलेलं होतं.
तर पी टाईप एन टाईप मटेरियल एकत्र करून पी टाईप मटेरियलला मेटल कॉन्टॅक्ट प्रोव्हाइड केला जातो. त्याचबरोबर एन टाईप मटेरियलला मेटल कॉन्टॅक्ट प्रोव्हाइड केला जातो. आणि मेटल कॉन्टॅक्ट का प्रोव्हाइड केले जातात, त्या ठिकाणावरनं आपल्याला कनेक्शन घ्यायचे असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असे. आणि नंतर वरती एक ग्लास विंडो बसवली जाते. ग्लास विंडोमधनं सनलाईट पास केला जातो आणि तो सनलाईट मग पी रिजनमध्ये, एन रिजनमध्ये आणि आणखी एक रिजन क्रिएट होत असते. म्हणजे ज्या ठिकाणी जंक्शन क्रिएट होतं त्या ठिकाणी एक डिप्लिशन रिजन क्रिएट होते. म्हणजे सोलार सेल जर आपण बघितला तर त्यामध्ये 3 रिजन्स असतील, पी रिजन, एन रिजन आणि डिप्लिशन रिजन. ओके. आता वर्किंगमध्ये बघा, पी रिजन, एन रिजन आणि डिप्लिशन रिजन 3 प्रकारच्या रिजन आहेत. लाईट टाकल्यानंतर पी रिजनमध्ये इलेक्ट्रॉन होल्स क्रिएट होतात, कारण लाईट एनर्जी इज इक्वल टू एच न्यू. एच न्यू इतकी एनर्जी टाकली की बॉन्ड जो असेल त्या बॉन्डमधनं, बॉन्ड सेमीकंडक्टर बॉन्डिंग जे असेल त्या सेमीकंडक्टर बॉन्डिंगमधनं एक इलेक्ट्रॉन बाहेर पडतो. एक इलेक्ट्रॉन बाहेर पडला की त्याची जी डिफिशियन्सी क्रिएट होते, ती डिफिशियन्सी म्हणजे पॉझिटिव्ह, त्याला होल असं म्हणतात. म्हणजे ज्या ठिकाणाहून इलेक्ट्रॉन बाहेर पडला त्या ठिकाणी एक इलेक्ट्रॉनची डिफिशियन्सी क्रिएट होते आणि ती डिफिशियन्सी म्हणजे होल. आणि इलेक्ट्रॉन म्हणजे एक इलेक्ट्रॉन होल क्रिएट होतो. तसंच पी रिजनमध्ये इलेक्ट्रॉन होल्स क्रिएट होतात, एन रिजनमध्ये इलेक्ट्रॉन होल्स क्रिएट होतात. त्याचबरोबर डिप्लिशन रिजनमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉन होल्स क्रिएट होतात. ओके. आता पी रिजन आणि एन रिजनमध्ये जे काही इलेक्ट्रॉन होल्स क्रिएट होतात त्यांचा काही फारसा इफेक्ट हा होत नाही. परंतु डिप्लिशन रिजनमध्ये जे इलेक्ट्रॉन होल्स क्रिएट होतात ते इलेक्ट्रॉन होल्स इलेक्ट्रॉन्स असतील तर एन टाईपकडे ते डिफ्यूज होतात, एन टाईप मटेरियलकडे डिफ्यूज होतात. आणि होल्स जे असतील ते होल्स पी टाईपकडे डिफ्यूज होतात. याचा अर्थ असा होतो की पी टाईपमध्ये डेन्सिटी ऑफ होल्स इन्क्रीजेस आणि एन टाईपमध्ये डेन्सिटी ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्क्रीज होते. ओके. म्हणजे पी टाईपमध्ये डेन्सिटी ऑफ होल्स म्हणजे पॉझिटिव्ह चार्जची डेन्सिटी वाढते आणि एन टाईपमध्ये इलेक्ट्रॉनची डेन्सिटी वाढते. अँड इट ॲक्ट्स ॲज अ सेल. हा सेलचं काम करतो. आणि जर बाहेरून आपण वायर कनेक्ट केली तर वायर कनेक्ट केल्यानंतर काय क्रिएट होणार आहे, तर त्या वायरमधनं करंट फ्लो होणार आहे, कारण एका बाजूला इलेक्ट्रॉनची डेन्सिटी हायर आहे आणि दुसऱ्या बाजूला होलची डेन्सिटी हायर आहे. तर इलेक्ट्रॉन लो डेन्सिटीकडनं हाय डेन्सिटीकडनं लो डेन्सिटीकडे फ्लो व्हायला लागतील. दॅट इज द करंट इज फ्लोईंग. और इफ वी मेजर द potential difference across the cell, we get a potential difference. That is called working of the solar cell. तर मी वाचून दाखवतो. When light reaches the PN junction, the light photons can easily enter in the junction through very thin p-type layer. The light energy in the form of photons supplies sufficient energy to the junction to create a number of electron hole pairs. Junction म्हणजे depletion layer. The incident light breaks the thermal equilibrium condition of the junction. The free electrons in the depletion region can quickly come to n-type side of the junction. म्हणजे जे इलेक्ट्रॉन्स असतील डिप्लिशन लेअरमध्ये क्रिएट झालेले ते एन टाईपकडे डिफ्यूज होतील. सिमिलरली होल्स in the depletion layer can quickly come to the p side of the junction. Once the newly created free electrons come to n side, cannot further cross the junction, म्हणजे पुन्हा ते पाठीमागे येत नाहीत, because of barrier potential of the junction. Similarly, the newly created holes once come to p side cannot further cross the junction, मागे येत नाहीत, because barrier potential of the junction. As the concentration of electron becomes higher in one side, that is in p side of the junction, and concentration of holes becomes more in another side, that is to the p side of the junction, the pn junction will behave like a small battery cell. A voltage is set up which is known as photovoltage. If we connect a small load across the junction, there will be a tiny, that is small current flowing through it. That is called the working of the solar cell. तर आज आपण या ठिकाणी थांबूया.